आता इथे आपलं स्पेशलची मटण बघूया. तरी बघ त्याचे काय आले बघा. मटण सगळं काढून घेतलंय प्लेटमध्ये. एक नंबर झालेला आहे. रेसिपी एकदम भारी झाली, एकदम छान. नमस्ते. आज मी गटारी स्पेशल आहे ना सुका मटण बनवते आहे. तुम्हाला दाखवते कसं बनवते ते. एकदम मस्त आहे आणि स्पेशल आहे. हे मटण घेतलंय बघा. अर्धा किलो मटण आहे आणि चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता तुम्हाला आहे ना सर्व साहित्य टाकतानाच दाखवते, म्हणजे साहित्य एक एक दाखवायची गरज नाही. आता मी पहिला इथे कुकर ठेवलाय. कुकर घेतलाय बघा. आता त्याच्यामध्ये मी तेल टाकते. आता इथे मी एक वेलची टाकते, काली वेलची. एक चक्री फूल टाकते. एक दालचिनीचा तुकडा टाकते. आणि हे आता मी आहे ना गॅसवर ठेवते. तेल मी पहिला तापवून घेतलेला आहे. तो छोटा कुकर आहे ना, ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी खाली घेतला होता. आता मी त्याच्यामध्ये आहे ना कुकरमध्ये लसूण टाकते 4-5 पाकळ्या. त्याच्यानंतर आपल्याला हा एक कांदा टाकायचा. आपला गरम मसाला फ्राय झाला आहे त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये एक कांदा कापून असा चिरून टाकायचा. हा कांदा टाकलाय ना, चांगला आपल्याला फ्राय नाही करायचा आहे, फक्त खाली शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आहे ना मी मसाले टाकते. हा आपला घरगुती मसाला आहे, 1 चमचा टाकते. गॅस बारीक करायचा. थोडीशी हळद टाकायची. आणि त्याच्यामध्ये आता आपलं मटण टाकायचं. मटण टाकल्यावर पण आपण 2 मिनिटं आहे ना चांगलं ढवळत राहायचं. आता इथे चांगलं 2 मिनिटं आहे ना चांगलं ढवळून घेतलंय मटण. आणि याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं. आपल्याला सुकं मटण बनवायचं आहे ना, तर पाणी नाही टाकायचं. आता आपल्याला याचे आहे ना 3 शिट्या करून घ्यायचे. तर थोडासा गॅस आहे ना थोडा हलका बारीक करायचा. आता इथे कुकरला आपण शिट्या काढायला ठेवलाय. 4 शिट्या, 3 शिट्या 4 शिट्या करून घ्यायच्या. आणि इथे मी पॅन ठेवलाय. आता आपल्याला हा सुका मसाला भाजून घ्यायचा आहे. खोबरं भाजलेलं आहे. हे मिरची 4 घेतले, बेटकी मिरची, थोडं आलं, 2 चमचे धने, शाजिरा 1 चमचा आणि जिरा 1 चमचा, चक्री फूल आहेत 3, एक काली वेलची, हे 2 म्हणजे छोटेसे काडे आहेत दालचिनीचे, 2 वेलची हिरवी आणि 10-12 काली मिरी, 3 लवंग. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे सुका खोबरा पण भाजलेला आहे, पण थोडासा गरम करून घेते, मग त्याच्यामध्ये वाटेल ना चांगला. आणि याच्यामध्ये आहे ना हा एक कांदा टाकायचा. हा मी असाच गॅसवर भाजलाय. तो कांदा टाकायचा भाजलेला अख्खा कांदा. आणि ही 2 वेलची. आता याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचे वाटायला. आता आपल्याला हा न पाणी टाकता वाटून घ्यायचा आहे सुका मसाला करून. आता इथे मी कढई ठेवली आहे. त्याच्या आधी तुम्हाला हा कुकरमध्ये मटण मी शिजवून घेतलाय, तो काढून घेतलाय टोपामध्ये. आता याच्यामध्ये मी तेलामध्ये आहे ना तेजपत्त्याची पानं टाकते, थोडीशी लसूण टाकते, 2 वेलची आणि त्याच्यामध्ये आहे ना 2 कांदे घेतले कापून बारीक, ते टाकते.
आता हा कांदा आहे ना चांगला फ्राय करून घ्यायचा. तर इथे बघा आपला कांदा फ्राय झालाय, चांगला फ्राय झालाय बघा, लाल करून असं लाल करून घेतलाय. आता त्याच्यामध्ये 2 टोमॅटो घेतले, ती बारीक करून त्याच्यामध्ये टाकते. आता इथे मी 2 चमचा मसाला टाकते, आपला घरगुती मसाला आहे. थोडीशी हळद टाकते. आता इथे मी हा सुका सगळा भाजलेला मसाला सगळा वाटून घेतला ना, पण ते सुका वाटत नाही, त्याच्यामध्ये थोडा पाणी लागतो. मी थोडा त्याच्यामध्ये पाणी टाकला आणि अशी चांगली पेस्ट करून घेतली बघा. आता ही मसाल्याची पेस्ट आहे ना, ती सगळी याच्यामध्ये कढईमध्ये टाकायची, टोमॅटोमध्ये. आता हा मसाला आहे ना सगळा चांगला शिजवून घेते आणि नंतर त्याच्यामध्ये मटण टाकते. आता मी त्याच्यामध्ये हा मटण टाकते शिजलेला. आता मी मीठ टाकते. आता याच्यावरती झाकण ठेवून आहे ना थोडं शिजायला देते, मग आपलं मटण रेडी होईल. आता इथे आपलं स्पेशलची मटण बघूया. तरी बघ त्याचे काय आले, खाली उतरून दाखवू का? आला कॅमेरा? हो. बघ बघ. सर्वात सुंदर काय वाटलं माहिती काय, उघडलं तो सुगंध आला ना, हा तो एकदम छान होता. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. अरे वा. आता काढून दाखवते प्लेटमध्ये. आता बघा मटण सगळं काढून घेतलंय प्लेटमध्ये. आता 3 जण बसून गोल ना खाऊन दाखवतील तुम्हाला. तर इकडे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे आणि रेसिपी आम्ही एकदम शांत प्रकारे तुम्हाला दाखवली. आमचे काहीच बोलणं तुम्हाला दाखवलेलं नाही. आणि इथे बघा गडबड करा लवकर. दिल खायला बसले आधीच. दीप अमावस्याची गडबड करा सर्वांनी. आणि इकडे बघा आमची पहिलीच बसलेली आहे दिलू. इकडे आपली रेसिपी आलेली आहे. इकडे मटन सुक्का बघूनच एकदम छान वाटतं आहे. आणि इकडे काय बनवलं आहे, चपाती सुक्का. अशा प्रकारे झालेले आहे. आता आम्ही 3 जण पार्टी करतो इकडे, कारण मम्मी आमची व्हेजिटेरियन आहे. तुम्ही पण या आमच्यासोबत. गटारीचे पण पार्टी म्हणतो ना आपण. गटारी शब्द का म्हणतो, कारण खूप जणांना तेच माहिती आहे, पण त्याचा एक ऑल्टरनेटिव्ह शब्द पण आहे, दीप अमावस्या, बरोबर ना? तर त्याचं आपण सेलिब्रेशन करतोय. लास्ट मला 1-2 महिना काय दिसणार पण नाही आणि खायला पण नाही. तर इकडे सर्वांनी तुकडा घ्या. काजरला एक तुकडा देतो पहिला की. चपाती टेस्ट नाही करायची तर आपल्याला मटन सुका टेस्ट करायचं आहे. होय. भाई घ्या. चला, चपाती पण एकदम मऊ झालेली आहे. हे जी चपाती आहे ना, ही लेअर वाली चपाती केली. लेअर वाल्या चपात्या लगेच समजतात बघा या. ठीक आहे, तर खाऊया आपण सर्वांनी. हा. आणि आता टेस्ट करूया. दिल पण आपली आलेली आहे खायला. दिल काय खात नाही, काय नाही. एकदम छान. आणि मेन म्हणजे मटण पण एकदम व्यवस्थित शिजलंय बघा. हा. कुकरला चांगले 4 शिट्या केली. एक नंबर झालेला आहे. रेसिपी एकदम भारी झाली, एकदम छान. त्याने चपाती दे ना, इकडे चपाती ठेव ये. हा, आता आम्ही सर्व शेअरिंग करून खाणार. आणि मेन म्हणजे तुम्ही सुद्धा या आमच्या सोबत खायला. मी परत सांगू शकतो, जी गोष्ट आपल्या घरात बनते ना, ती कुठेच बाहेर नाही बनवू शकत. रेस्टॉरंट्स आणि हॉटेल्समध्ये तर एवढी छान नाही बनवू शकत. अजून काय माहिती का, आपण जेवढं प्रेमाने बनवतो ना तेवढं ते अजून छान होतं. आणि जर रेसिपी आईने बनवली असेल तर ती अजून सुंदर लागते खायला. हा, तर रेसिपी एकदम छान झालेली आहे, एकदम ऑसम झालेली आहे. सर्व आम्ही साहित्य दाखवलेली आहे, प्रोसेस दाखवली आहे, खूप दिवसांनी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे.
तर अशीच रेसिपी आम्ही तुम्हाला आता दाखवायचा ट्राय करू. वेगवेगळे रेसिपीज दाखवू तुम्हाला, पण तुम्ही 2 काम केलेच पाहिजे. तुम्ही 2 काम नक्कीच करा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि मेन म्हणजे चॅनल सबस्क्रिप्शन असलं पाहिजे, तर तुम्हाला नोटिफिकेशन जाणार. चेक करा शुभांगी कीर चॅनलवरती सबस्क्रिप्शन आहे का, सबस्क्राईब करा. आम्ही तुम्हाला दरवेळी न्यू रेसिपीज दाखवायचा ट्राय करू, पण तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बरोबर ना, म्हणजे लाईक आणि शेअर केलं पाहिजे ना. हां चला, मग इकडे रेसिपी झालेली आहे. आता तोंडाला पाणी सुटलं असेल तर तुम्ही पण या खायला लवकर. नमस्ते. आज मी गटारी स्पेशल सुक्का चिकन बनवते. सॉरी, मटन बोलायला पाहिजे. लूट संध्याकाळ झाली, उठ. शिट्ट्या लावते नुसती. लूट भूर जायचं, उठ. झोपली कशी आहे बघा. उठ. दिलू कशी झोपली आहे, कशी झोपली आहे. खुर्ची अडवली आणि त्या दिलू. खुर्चीमध्ये असं खड्डा पण आहे इकडे. हो, पाय गेलाय तिचा. तिला ते असं खड्ड्यामध्ये असं झोपायला आवडतं वाटतं. शिट्टी हलवते.